हाय हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बटाट्याची इथे सुकी भाजी बनवणार आहोत. इथे मी बटाटे सालटे काढून घेतलेले आहे. इथे बघू शकता सालं सोलून घ्यायचे आणि याला असे छान स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 पाण्यामध्ये बटाटे. आता आपण इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. पण कढईमध्ये पॅन ठेवून तर आपण आता गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे. तर पॅनमध्ये आता 2 चमचे आपण तेल टाकून घ्यायचे. इथे बघू शकता इथे मी 2 चमचे तेल टाकून घेते. तर तेल आपलं तापून झालेलं आहे. अर्धा चमचा आपण मोहरी टाकून घ्यायची. तळून झालेले आहे. तर आता आपण अर्धा चमचा इथे जिरे टाकून घ्यायचे. जिरे टाकून झाले की आपण आता लाल तिखट तुम्ही आवडीनुसार टाकू शकतात. इथे मी पाऊण चमचा हळद टाकते. कमी जास्त मी इथे 1.5 चमचा अंबारी मसाला टाकते. तर आता आपली ही फोडणी अशी तयार झालेली आहे. इथे बघू शकता ह्या फोडणीमध्येच आपण हे धुतलेले बटाटे टाकून घ्यायचे. गॅस कमी करायचा. अशा प्रकारची डब्यासाठी खूप सुंदर भाजी होते आणि मुलं पण आवडीने खातात. कमी तिखट करू शकता तुम्ही किंवा जास्त पण तिखट करू शकता. अशा पद्धतीची बटाट्याची भाजी 5-10 मिनटामध्येच तयार होऊन जाते. ही वाफेवरच होते. अजिबात पाणी टाकायची गरज नाही. आपण हे धुवून टाकलेल्या पाण्यामध्येच तिला शिजवून घ्यायचं आहे. आता आपण कोथिंबीर वरून चिरून टाकू शकता. तर आता मी हे पूर्ण आता हे बटाटे टाकून घेतलेले आहेत. बटाटे हे फोडणीमध्ये टाकून झाल्यावर असे छान मिक्स करून घ्यायचे पूर्ण. हे अशा पद्धतीने ते बघू शकता. आता आवश्यकतेनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. अशी कोरडी भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत आणि वरण भातासोबत, खिचडीसोबत पण तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारची भाजी आणि डब्यासाठी तर एकदम उत्तम आहे अशी भाजी. याला अजिबात आपण असं वरून पाणी टाकणार नाही. तर आता आपण आवश्यकतेनुसार याला मीठ टाकून घ्यायचं. इथे मी अर्धा चमचा मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर हे चांगलं असं बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता छान असं बटाट्यात मिक्स करून घ्यायचं. आणि आता याला कमी गॅस करून आता याला झाकण ठेवून वाफेवर शिजवून घ्यायचे. भाजी तयार झालेली आहे. याच्यामध्ये आता आपण थोडी वरून कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर चांगली मिक्स करून घ्यायची पूर्ण भाजीमध्ये. अशी छान आपली डब्यासाठी बटाट्याची भाजी कोरडी छान तयार होते. छान तयार झालेली आहे. आणि ही भाजी डब्याला एकदम छान अशी पटकन झटपट होते 10-15 मिनटामध्येच. आणि आपण हिरवी कोथिंबीर वरून टाकल्यामुळे ती हिरवीच राहते, जळत नाही फोडणीमध्ये. वरून टाकल्याने हा एक आपल्याला फायदा असतो की वरून आपले छान मिक्स होते आणि भाजीला पण छान स्वाद येतो. तर अशा पद्धतीची बटाट्याची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त रहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.